नाही करणार, आता याच्या पेक्षा कमी नाही करणार, करू शकतो मी. आणि मी या वेळेला कंटकीला होते. आता यायच्या त्या 11 तारखेला येते मुद्दा का, तर त्यांनी सांगितलं विसर्जन. मी त्यांच्या घरी उभी असताना कृष्णाला नमस्कार करत असताना त्यांच्या कृष्णाचा हार माझ्या हातात होता. तेव्हा मी तिला हात मारली, उषा लवकर ये बघ हे काय ते. आणि त्याच वेळेला नेमका नारकरांचा फोन आला, अहो ताई आकडा तुम्ही ऐकाल तर 4 लाख असा तो झाला. तर म्हटलं काय हरकत नाही. आणि त्यानंतर सर्व कृष्ण भक्तांनी कृष्ण भक्तांच्या प्रेमातून आज या विश्वजननीचं रूप उभं राहिलेलं आहे. हे जे सर्व दागिने आणि विश्वजननीने आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही केव्हाही या माझी आराधना करा, त्या त्या वेळेला मी तुमच्यासाठी उभी आहे. आराधनेचं श्रेय, आराधनेचं महत्व हे आता ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या परी ते पाहून घ्यायचंय, ते सर्व तुमच्यावर अवलंबून आहे. पण ह्या ठिकाणी सुभाष मगाशी त्या स्वामीचा इथे एक केंद्र करणार, ते म्हणाले काय त्यांना सांगितलं केंद्र करायचे, तर ते म्हणाले आम्ही करू, आमच्याकडे येणारी पुष्कळ मंडळी आणि केंद्र पण करू. अशा प्रकारे आज अगदी आनंदाचा दिवस. आणि 7 तारीख ही कृष्णांनी जानेवारीच्या 7 तारखेला सांगितली, 7 तारखेला ऑक्टोबर मध्ये विश्वजननीची स्थापना करायची. मी सारखी विचारते की 7 तारीख काय, 7 तारीख काय, मग म्हणून कॅलेंडर काढून बघते तर 7 तारीख ही 7 ऑक्टोबर नवरात्राचा पहिला दिवस आहे. आणि तो हा आजचा आपण सर्वांनी मोठ्या आनंदाने उत्साहाने तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने होऊन गेला. मध्यंतरीचा एक थोडासा काळ असा टेन्शनमध्ये गेला, परंतु त्याही ठिकाणी कृष्णाने आपलं अस्तित्व जागृत करून दाखवलं. कोणीतरी असं बोललं गेलं होतं पार्वतीचा विश्वजननी म्हणजे पार्वतीचा. मी एका ठिकाणी गेले आणि त्याला ही साक्ष आहे नीला, ही माझ्या बरोबर होती. त्यांनी माझ्या हातात एक अंगठी आणून दिली आणि ती अंगठी पाहिली पण नाही मी. कृष्ण बोलला पार्वती पाहिजे ना, मी शिव आलो, ही आराधनाची अंगठी. आणि त्या अंगठीवर शिवलिंग कोरलं गेलेलं आहे. पहिल्यांदा 6 वेळा ते कोरलं गेलं नाही आणि 7व्या वेळेला जेव्हा झालं तेव्हा या माणसाला आता इथे आणखी आराधनेची आणखी म्हणून इथे ठेवली. म्हणजे याचा अर्थ असा, आपण म्हणतो ना तो सर्व रसच असतो, मी काहीही करत नाही, तो फक्त जा म्हणाला की जाते, हे म्हणाला की येते, इथे जाऊन बघ तिथे जाऊन बघते, ध्यान कर असं घरच चाललेलं असतं. इंडियाहून जेव्हा निघाले त्यावेळेला श्रीकृष्ण एके दिवशी बोलला, आता मी ऑस्ट्रेलियात आहे ना, मी फक्त ते ऐकते, कारण यापेक्षा आणखी मी काही करू शकत नाही. आणि इथे आले इंडियाहून आणि 15 दिवसांनी मला फोन आला, ताई अमेरिकेचा वेळ मात्र वाढवू नका, तुमचा ऑस्ट्रेलियातला जाण्याची तारीख निश्चित झालेली. कोणाला सांगायला गेलेलं नाही पण ती झाली. आणि त्याच्यानंतर भारतासाठी ध्यान करण्यासाठी मला जायचंय, तीही तारीख निश्चित परत फोन करून सांगितले. आणि काल जो फोन आला तो तर तोडकर असा की सगळीकडे, म्हणजे यामध्ये माझं चित्र वेगळं काढायचं, मी काही करत नाही. त्याला आपलं नावाला कोणीतरी एक उभं करायचं असतं तसं मला त्यांनी फोन केलेलं आहे आणि माझ्यातर्फे तो उभा राहतो, पण यापेक्षा दुसरं काही. तेव्हा आपण विश्वजननी एकानी आरती आज तुम्ही मनाशी ऐकली असेल, त्यात लिहिलेलं आहे कुठे ऐकत, त्यात लिहिलेलं आहे विश्वजननी तू इंडिया भारतातून इकडे आली सर्व भक्तांच्या पार्टनर म्हणून एक आहे, त्यांनी कौतुकांनी अगदी हे विश्वजननीची आरती करून पाठवली वेगळ्या वेगळ्या प्रकारे. आणि लिहिलेलं आहे नवपिढीला तू उत्साह देशील, कार्य आरंभिता विश्वाची क्रांती, विश्व शांती सह भक्त तुझ भजती,
असं ह्याच्यात दाखलेलं आहे आणि ती अर्पण केलेली आहे तिने. म्हणून ताई या शब्दात काही नाही खरं तर, पण आता कृष्णाने मला नेमलंय म्हणून आपले सर्व ताई म्हणतात. म्हणून ह्याच्यात असं लिहिलंय तिने, आमच्या लाडक्या ताईंच्या चरणी योगेश्वराच्या कृपेने पुरलेले एक फूल अर्पण करतात असं लिहिलेलं आहे. ही पाठवलेली आहे मुद्दाम. त्याप्रमाणे ही विश्वजन्मीची आराधना आपण करणारच आहात आणि केंद्रासाठी केंद्रासाठी प्रत्येकांच्या एक एक आराधनेसाठी फोटो पण दिलेला आहे विश्वजन्मीचा. हे सर्व कृष्ण भक्तांनी केलेलं आहे, माझा याच्यात काही संबंध नाही हे परत परत सांगते मी. फक्त तो उभं होतो आणि एवढंच सांगतो मला इतकं लागणार आहे, अमक्या अमक्याला फोन करून सांग. त्याप्रमाणे मी फोन करून सांग की अमक्या अमक्याला सांग 108 बिल्ले लागणार आहे. नवदुर्गेला नवदुर्गेच्या भटजींना तिथल्या पुजाऱ्यांना एवढं आश्चर्य, अजूनपर्यंतही बिल्ला नवदुर्गेचा कधीच झालेला नाही. मला ते लागणार आहे सांगितलंय, मला 700 बिल्ले लागणार आहे, त्याच्यापैकी आता फक्त 108 आणलेले, अजून इतके यायचे. म्हणजे प्रत्येकाची योजना आहे त्याच्याकडे, ती राबवण्याचं काम तो करत असतो त्याचा. परंतु उभं असलं मला एक नॉमिनल ताई म्हणून उभं केलेलं आहे एवढंच सांगते. पण तुमच्या सगळ्या कृष्णभक्तांच्या प्रेमामुळे कृष्णभक्तांच्या कृपेने असंच म्हटलं पाहिजे, कारण कृष्ण तुमच्यामध्ये जातो असं परत परत सांगतो. आज हे विश्वजन्मीचं ठिकाण झालेलं आहे, आपण येऊन जरूर त्याचा फायदा घ्या. आणि कालच मी यांना सांगितलं, ते मला म्हणाले त्यांनी मगाशी जे सांगितलं कृष्ण ते बाबा ते बोललं काय माहिते का, योगेश्वरांनी विश्वजननी आणून इथे बसवलेले आहे, इथून कोणीही आणि विश्वजननी कधीच आणणार नाही हे अगदी स्पष्ट सांगितलं. म्हणजे ते मगाशी काहीतरी बोलले ना लावलेला, पण म्हटलं का होते त्यांच्या मनाचं समाधान. ते डोनेशन काय असं वापरलं तुम्ही शकतो ते म्हणतात की काल 108 पाऊंड किलो तांदूळ आपण तो दान. प्रत्येक गोष्ट ही अशी विश्वास नट. काल भटजींनी सांगितलं की 108 किलो तांदूळ द्यायचे दान म्हणून, तर लगेच नारकर बोलले आपण गोळ्या फोन करूया. गोळ्याला फोन केला तो गाठवणे नेमके होते. गाठवणे बोलले मी आत्ताच्या आत्ता जाऊन 108 किलो तांदूळ देऊन येतो, तुम्ही शांत करा. आणि हे जे मी सांगते तुम्हाला की इकडे छापून आलं तिकडे छापून आलं याच्यामध्ये माझा सहभाग अजिबात नाही. कृष्णाच्या याच्यासाठी ऍडव्हर्टाईज करण्याची गरजच नाही, तो आहे तितका मोठा, आहे तितका कनवाळू, आहे तितका कृपाळू आणि आहे तितका दयाळ आणि कौतुकाचा. आपण आतापर्यंत वाचून झालो कृष्णाने काय काय केलं ते, पण आत्ताचं कृष्णाचं वागणं मात्र आपली ड्युटी म्हणून सर्व करत असतो. माझं कर्तव्य आहे यंग जनरेशन साठी उभं राहणं माझं कर्तव्य आहे आणि म्हणून त्यांच्यासाठी उभा राहतो. नुसता उभा राहत नाही तर हे एक त्यांच्यासाठी सतत बांधत असतो. आता हे जे बांधतो आणि यंग जनरेशनची जबाबदारी घेतो त्याचं उदाहरण तुम्हाला देशपांडे सांगते. देशपांडे यंग जनरेशन साठी हे सतत बांधत असतो. स्टार बांधतो यंग जनरेशन साठी हे सतत बांधायला लावतो आणि कुठेही जाताना हे यंग जनरेशन साठी बांधायचं घट्ट. काल आपल्याला आश्चर्य वाटेल नवदुर्गेचं हे पुसून मी घरी घेऊन गेले आणि सगळ्यांना दाखवलं गमगमाट त्या पटक्याला आपल्याला गमगमाट सुटलेला होता. सगळ्यांनी पाहिलं ज्यांना हातात दिला ते म्हणाले ताई का गमगमाट सुटलाय. आणि चारूकडे ज्या वेळेला विश्वजन्मी 23 तारखेला आली इथे आणि ती मला फोन आला प्रमोदचा की ताई